नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी सुंगटाचा मसालेदार असा भात घेऊन आलेली आहे आणि ह्याला कोलंबीसुद्धा म्हणतात। खूप छान रेसिपी आणि झटपट केलेली आहे। म्हणजे हा भात मी कुकरमध्ये केला, त्याच्यामुळे हा जास्त वेळ लागलेला नाही आहे। तर हा भात कसा केला त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। तर आता ही मी घेतलेली आहे सुंगटा। तर सुंगटा ही छोटीशी बारीक आहे। तर सुंगटा ही मी चांगली साफ करून घेतली, त्याला मग मीठ लावून ठेवलं होतं आणि मग धुतलंय 2-3 पाण्याने चांगलं। तर आपण ह्या सुंगटाला मसाले लावून घ्यायचे आहे। तर मी आता लिंबाचा रस घातलेला आहे आणि याच्यामध्ये घातलेलं आहे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा छोटा हळद घातलेली आहे आणि हे घातलेलं आहे लाल तिखट, तो पण 1 छोटा चमचा घातलेला आहे। आता याच्यामध्ये घालायचं 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडा अजून जास्त घातला तरी चालेल, पण 1 चमचा बेस्ट आहे, ठीक आहे। आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। तर मी असं चमच्यानीच व्यवस्थित मिक्स करून घेते। आता याच्या पुढे काय करायचं तुम्हाला मी दाखवते। तर आता हे सगळं असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतले। आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक स्मोकी फ्लेवर द्यायचा, त्याच्यामुळे ह्या बिर्याणीला अजून टेस्ट खूप छान येते। तर एक छोटीशी वाटी ठेवली मधोमध। आता याच्यामध्ये घालायचे कोळसे, ते कोळसे मी आधीच ह्याच्यावर गरम करून घेतले गॅसवर आणि त्याच्यावर घालायचं थोडंसं तूप आणि मस्त असं घालून झालं की आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5-10 मिनिटं म्हणजे जोपर्यंत सगळी तयारी होईपर्यंत तसंच ठेवायचं आहे। म्हणजे खूप छान आणि चांगलं हे मॅरिनेट पण व्यवस्थित सुंगटा होतात। आता आपण काय करायचं आहे, तांदूळ भिजत घालायचे थोडे। तर मी घरात जे आपले जिरा राईसचे तांदूळ मी रेग्युलर जे खातो आम्ही तेच घेतलेले आहेत। तर मी 3 वाटी घेतलेले आहेत आणि ते चांगले स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे। तर मी आता 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेते आणि धुवून झाल्यानंतर आपल्याला हे तांदूळ तसेच परत ठेवून द्यायचे आहेत। म्हणजे बाकीचं आपल्याला पेस्ट वगैरे करेपर्यंत तसंच ठेवायचं आहे। तर तुम्हाला मी कोलंबी पण दाखवते। तर मस्त अशी बघा झालेली आहे, बघा स्मोकी फ्लेवर झालेलं आहे आणि मस्त असं पाणी पण बघा खूप छान सुटलेलं आहे। आता हे सगळं साईडला ठेवायचं आहे आणि एक पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला। तर एकदम साधी सोपी पेस्ट आहे। तर पेस्टसाठी मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 टोमॅटो असे मोठे आकाराचे होते। तर तुम्हाला टोमॅटोचा वापर जर कमी करायचा असला तुम्ही 1 टोमॅटो टाकला तरी चालतो। तर मी टोमॅटो घेतलेले आहेत। तर मी 2 टोमॅटो असे मोठ्या आकारात चिरून घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातली, हिरवी मिरची तुमच्या तिखटीप्रमाणे, तुम्ही तिखट किती खाता त्या हिशोबाने। तर मी 2 आणि 1 अर्धी घेतलेली, अडीचच केलेली, कारण मसाले पण मी घातले कोलंबीमध्ये। आता याच्यामध्ये आपल्याला घालायची कोथिंबीर आणि बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची। आता गॅसवर कुकर ठेवला आहे, चांगला गरम करून घ्यायचा आणि आपण ह्याच्यामध्ये घालायचं तेल। तर तेल चांगलं मी 2-3 चमचे घालणार आहे, म्हणजे हा भात एकदम मस्त सडसडीत होतो। आणि ह्याला जर अशी टेस्ट येण्यासाठी मी अमूल बटर घालणार आहे। तर अमूल बटरने अजून छान टेस्ट येते। तर तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल। तर मी टेस्टसाठी म्हणून घातलेलं आहे। तर तुम्ही असं अमूल बटर घातलं का टेस्ट अशी जास्त चांगली येते असं काही नाही, आपल्याला जर असं वाटलं की जरा वेगळं काहीतरी तर घालू शकतो, नाही घातलं तरी चालतं। आता आपण ह्याच्यात काही खडे मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, तेजपत्ता, काळी मिरी, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे। कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, हा मी मोठा कांदा असा 2 घेतलेले आहेत आणि चांगले असे लांबट असे बारीक आकारात कापून घेतलेले बघा असे, म्हणजे चांगले असं बिर्याणीला आपण करतो ना तसेच मी कापलेले आहेत। आणि जरा परतून झाले, थोडासा तांबूस रंग आला की आपण याच्यात घालायची शिमला मिरची। तर शिमला मिरची पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची। तर मी ही शिमला मिरची पण एक अशी मोठी घेतलेली आहे, ती एकदम बारीक चिरून घेतली। आता आपण याच्यात घालायची आलं लसूणची पेस्ट। तर मी पेस्टमध्ये मी काही घातली नव्हती आलं लसूणची पेस्ट, तर मी घरात वेगळी करूनच ठेवते, तीच घातलेली आहे। तर मी 2-3 चमचे घातलेली, छोटा चमचा होता तर ती घातलेली आहे। आता याच्यामध्ये एक बटाटा घालायचा आहे बारीक चिरून, किंवा मोठा कुठल्या आकारात तुम्हाला त्या घालायचं तुम्ही घालू शकता। तर आता मी हे घालून घेतल्याने व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं। आता आपण ह्याच्यात घालायची जी मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतली टोमॅटोची आणि ती घालायची आहे आणि ती पण आपल्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे। तर आता मी व्यवस्थित परतून घेते। आता आपल्याला व्यवस्थित हा मसाला एकजीव झाला ना की म्हणजे जर असं तेल सुटलं पाहिजे, तर हा मसाला बघा तेल सुटायला लागलेला आहे। आता आपण ह्याच्यात घालायची हळद घालायची, मग अशी मॅरिनेट करताना पण आपण हळद घातलेली आहे, त्याच्यामुळे थोडीच हळद घाला, जास्त घालू नका। तर मी 1 छोटा चमचा घातलेला आहे, 1 पूर्ण। आता मी याच्यामध्ये दही घालणार आहे। तर दही मी 2-3 चमचे घालते। तर दही तुम्ही सुंगटाला मॅरिनेट करताना पण लावू शकता। दही आता मिक्स करून घेते बघा, आता हे मिक्स झालेलं आहे। आता आपण ह्याच्यात घालायचं आहे मॅरिनेट केलेली सुंगटा घालायची। तर सुंगटामध्ये मसाले वापरले, त्याच्यामुळे मी ह्या आपण जेव्हा तेलामध्ये सगळं कांदा वगैरे त्यामुळे मी मसाले काही घातलेले नाही आहेत, फक्त हिरवी मिरची आणि एवढं तिखट आहेच। आणि उन्हाळ्यात एवढं तिखट खायचं म्हणजे अति बरं पण नाही आहे, त्याच्यामुळे मी तिखट थोडं कमीच करते। आता मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते बघा। तर सुंगटाना बघा आता मस्त असा कलर आलेला आहे आणि व्यवस्थित 2 मिनिटं मी परतून घेतलेले आहे। आता आपण ह्याच्यात घालायचे मग असे तांदूळ जे मी धुवून ठेवले होते ते घालायचे। तांदूळही बऱ्यापैकी आता भिजलेले आहेत बऱ्यापैकी। तर आता मी हे व्यवस्थित परतून घेते
तर जास्त हे तांदळाला ढवळत बसायला नाही, कारण हे थोडे भिजलेले आहेत त्याच्यामुळे तुटू पण शकतात. आता आपण याच्यात घालायचं पाणी. तर मी आता 3 वाटी तांदूळ घेतले, तर ह्याला मी 6 वाटी पाणी घेणार आहे. तर बघा 3 वाटी घातले, हे 4 वाटी, 5 वाटी आणि हे आहे 6 वाटी. तर मोजून मी 6 वाटी पाणी घातलेलं आहे. तर परफेक्ट अंदाज आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजतो त्याच वाटीने डबल घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे 1 वाटीला 2 वाटी पाणी. तसं मी 3 वाटीला 6 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी घालून झालं तर व्यवस्थित मिक्स करायचं. मीठ वगैरे बघायचं कमी असेल तर, नाहीतर आपण त्याच्यात घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्या द्यायच्या आहेत. आणि मग जरा कुकर थंड झाला की ओपन करून बघा, मस्त असा सडसडीत भात आहे. अजूनसुद्धा गरम आहे, म्हणजे बघा असा व्यवस्थित सडसडी झाले. पाण्याचा अंदाज जर व्यवस्थित असला तर बरोबर तुमचा भात होतो. तर असा हा कोलंबी भात रेडी आहे. कसा वाटला हा कोलंबी भात मला नक्की सांगा. आणि झटपट आहे. जर आपली सगळी व्यवस्थित पूर्वतयारी असली ना, सगळं कोलंबी वगैरे व्यवस्थित साफ केलं तर हा 15 मिनिटात हा भात तयार होतो व्यवस्थित. आणि झटपट पण आहे. तर कुकरमध्ये पण असा मस्त असा सडसडीत भात, मस्त कोलंबी बिर्याणीसारखा भात, म्हणजे मसालेदार असा बिर्याणी भात आहे. तर नक्की करून पहा, तुम्हाला हा भात नक्की आवडेल. जर तुम्हाला काही मसाले जर वापरायचे नसतील तर तुम्ही हिरव्या मिरचीचा पण हा भात करू शकता. खूप छान लागतो तसा पण भात. आणि कुकरमध्येच करा, म्हणजे झटपट असा हा 15 मिनिटात हा भात तयार होतो. तर हा जो मसालेदार सुंगटाचा भात जर तुम्हाला आवडला असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की मला कमेंटमध्ये पण सांगा हा भात कसा झाला, आणि एकदा ट्राय पण करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.